नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, तुम्हा सर्वांना कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्या यूट्यूब चॅनलचं पहिलं पेमेंट आलेलं आहे मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये। तर ऑक्टोबर महिन्याच्या 23 तारीखला पहिलं पेमेंट आलेलं। त्याच्यानंतर आम्ही विचार करत होतो की पहिल्या पेमेंटचं काहीतरी अशी एक गोष्ट घ्यायची जेणेकरून कायमची आपल्याला आठवण राहिली पाहिजे आणि या यूट्यूब चॅनलसाठी त्याचा वापर झाला पाहिजे। तर जेवढं बजेट होतं, ॲक्च्युली यूट्यूबचं कसं आहे की $100 झाल्यानंतर ते पेमेंट रिलीज करतात। तर त्या दरम्यान आम्हाला आमचं बजेट बघायचं होतं। गोप्रो एक ऑप्शन होता, एक स्मार्टफोन ऑप्शन होता चांगला कॅमेरावाला, त्याच्यानंतर ऑप्शन होता की अजून ट्रायपॉड किंवा माईक वगैरे। तर असे ऑप्शन होते, पण या सर्व गोष्टींचा विचार करता आणि आमच्या बजेटचा विचार करता आम्ही गिम्बल घेतला आहे, मोझा मिनी MX आम्ही गिम्बल घेतलेला आहे। तर भरपूर विचार करून घेतला। यासाठी आम्ही जे आमचे यूट्यूबर्स ग्रुप आहेत, कोकणी यूट्यूबर्सचा ग्रुप, तर तिथून देखील आम्ही सजेशन्स घेतले, प्लस काही शॉपला देखील आम्ही भेट देऊन आलो, स्वतः हँडल करून बघितलं। तर ते सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही हा गिम्बल घेतलेला आहे। तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा गिम्बल अनबॉक्सिंग करणार आहोत। तर मंडळी, यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। तर हा आहे आपला मोझा मिनी MX 3 ॲक्सेस गिम्बल आहे। तर आपण आता याला अनबॉक्सिंग करूया। फ्लिपकार्टवरून मागवलेला। तर असा एक हा बॉक्स येतो मोझा मिनीचा। त्याच्यानंतर तर बॉक्समध्ये आपल्याला हे इन्स्ट्रक्शन बुक वगैरे आहेत। त्याच्यानंतर हे पण गाईडलाईनसाठी बुक आहेत पूर्ण। तर हे आपण बाजूला ठेवूया। त्याच्यानंतर हा एक पाऊच येतो आणि ह्या पाऊचमध्ये आहे, म्हणजे ॲक्च्युली हा वेगळा होता, हा एक पाऊच आहे, चांगला आहे ट्रॅव्हलिंग करायला वगैरे। ही एक C to USB एक डाटा केबल आहे। त्याच्यानंतर हा एक होल्डर आहे दिलेला आणि ही आहे ट्रायपॉड अटॅचमेंट। ओव्हरऑल क्वालिटी एक नंबर आहे, मस्त प्लास्टिकची। आणि आता आपण महत्त्वाच्या गोष्टीकडे जाऊया। वाव, तर हे बघा, हे फोल्डेबल गिम्बल आहे मोझा मिनी MX। तर ॲक्च्युली हे आम्हाला 7200ला पडलं। ॲमेझॉनवर प्राईस जास्त होती, तर आम्ही फ्लिपकार्टवरून मागवलं आणि ओव्हरऑल आमचं बजेट पण तेवढंच होतं, कारण $100 यूट्यूब रिलीज करतं। तर त्या दरम्यानच आम्हाला एक ती गोष्ट घ्यायची होती। तर आपण आता याला बघूया कसं ऑपरेट होतं ते। तर पहिल्यांदा हे जे आहे असं 180 डिग्रीमध्ये शिफ्ट करावं लागतं। त्याच्यानंतर हे जे ॲक्सिस आहेत पूर्ण, हे जे लॉक आहेत हे अनलॉक करावे लागतात। ओके, हा एक ॲक्सिस अनलॉक केला। त्याच्यानंतर हा पण ॲक्सिस आहे, तर याला देखील आपण अनलॉक करूया। ओके, तर आता हा अनलॉक झालेला आहे पूर्ण। ॲक्च्युली ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा गिम्बल स्टार्ट करता, तर पहिल्यांदा तुम्हाला हे मोबाईल पहिला कनेक्ट करावा लागतो त्याला। तर हे ॲपचं वगैरे आपण नंतर बघूया, पहिल्यांदा आधी ऑन करूया। तर आपण हा गिम्बल अडकवलेला आहे मोबाईलला, गिम्बलला मोबाईल अडकवलेला आहे आणि आता आपण चालू करूया। आपण आता चालू करूया। हा जुना फोन आहे, सॅमसंग गॅलेक्सी M31s। तर पहिल्यांदा आपण या फोनमधून शूट करायचो, आता आपण OnePlus मधून शूट करतोय। तर आता मी चालू करतोय, एक नंबर। तर मंडळी, हे आपलं गिम्बल चालू झालेलं आहे। तर आता चालू झालेलं आहे। ॲक्च्युली याचं एक ॲप येतं मोझा मिनीचं, पण ॲप आपण ते नंतर इन्स्टॉल करूया। ॲक्च्युली स्टॅबिलिटी वगैरे एकदम सुंदर आहे, म्हणजे जास्त जे फुटेज शेकी येतात तर ते शेकी येत नाही। आणि मी आता फर्स्ट टाईम यूज करतो आहे, तर ज्यावेळी आपण वापरू त्यावेळी कळेल। पण सध्या थोडेसे फंक्शन माहिती आहेत, म्हणजे हा कॅमेरा आपला टिल्ट होतो वर खाली वगैरे। त्याच्यानंतर साईडला वगैरे रोटेट करायचं असेल तरी पण आपण असा स्मूथली रोटेट वगैरे करू शकतो।
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जेव्हा आपण ॲप वगैरे यूज करतो तर त्यावेळी इकडे आपल्याला ऑप्शन येतात. तर त्या ऑप्शनवरून आपण आपल्याला जी सेटिंग पाहिजे ती आपण करू शकतो. इकडे झूम इन वगैरेचं ऑप्शन आहे, पण आता आपलं ॲप कनेक्ट नसल्यामुळे हे आता झूम इन वगैरे होत नाही. याला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे आणि याचा बॅटरी बॅकअप साधारण 10 तासापर्यंत आहे. आणि याला इथे एक सी टाईप केबल देखील दिलेली आहे. इथून मोबाईल चार्ज पण होतो जर C2C कनेक्शन असेल तर पॉवर बँक म्हणून देखील आपण याचा यूज करू शकतो. प्लस इथे हा जो छोटासा एक आहे तर हा माईक आहे. इथून देखील आपण ब्लूटूथ कनेक्ट करून व्हॉईस रेकॉर्डिंग वगैरे करू शकतो. त्याच्यानंतर इकडे व्हिडिओ चालू वगैरे करण्यासाठी बंद करण्यासाठी हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इकडे हा एक ट्रिगर आहे. या ट्रिगरने देखील आपण फंक्शन वगैरे सेट करू शकतो. म्हणजे जर कुठेतरी आपला हे असला तर सेट होतो. आता आपण हे बंद केलं आहे. बंद केल्यावर पूर्ण एकदम फ्री होतो हा गिम्बल. आपण परत 1-2 सेकंदासाठी प्रेस केला की ॲटोमॅटिक परत चालू होणार. आणि जे आपल्याला शेकी फुटेज वगैरे यायचे तर ते आता येणार नाही शेकी फुटेज. तर आपण आता आपला मोबाईल कनेक्ट केलेला आहे. तर मोझा मिनीचं एक ॲप होतं मोझा जिनी म्हणून. तर ते ॲप आपण कनेक्ट केलं, ब्लूटूथद्वारे ते कनेक्ट होतं आणि त्याच्यावरून तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळतात. तर इकडे आपल्याला मोबाईलकडे जायची पण गरज नाही. तर आपण इकडून झूम इन वगैरे झूम आउट वगैरे करू शकतो. त्याच्यानंतर आपण कॅमेऱ्याची सेटिंग देखील आपण चेंज करू शकतो. तर याच्यावरून फोटो देखील आपण काढू शकतो. म्हणजे एका हाताने सर्व काम होतं पूर्ण. म्हणजे आपल्याला वारंवार मोबाईलमध्ये वगैरे प्रेस करण्याची गरज नाही. म्हणजे स्टॅबिलिटी बघा अतिशय सुंदर अशी आहे. मी आता चालतोय तरी पण आपल्याला फुटेज पूर्ण एकदम क्लिअर स्टेडी येत आहेत. तर आपण आता या गिम्बलने काही असे फुटेज घेणार आहोत. तर ते देखील नक्की बघा.